नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण इतिहासाच्या साधनांमध्ये लिखित साधनं या मुद्द्यावर आपण चर्चा करत होतो। त्या लिखित साधनांमध्ये आपण कोशवाङ्मय, वृत्तपत्रे, ग्रंथ, अभिलेखागारातील कागदपत्र, सरकारी गॅझेट या विविध लिखित साधनांचा आपण आढावा घेतलेला आहे। त्यापैकी वृत्तपत्रे या लिखित साधनांविषयी आपण चर्चा केली होती। त्यामध्ये आपण बघितले होते की वृत्तपत्र हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आणि माहिती देणारे एक साधन म्हणून आपण त्याच्याकडे बघतो। वृत्तपत्र ही म्हणजे 1961 आणि 2000चा कालखंडाचा जर आपण विचार केला तर या छापील माध्यमांना पर्याय नाही असंच आपल्याला वाटत होतं, परंतु भारतामध्ये उदारीकरण झालं आणि या उदारीकरणानंतर इंटरनेटचा वापर सुरू झाला, आंतरजालाचा वापर सुरू झाला। पण तरी सुद्धा ज्याला आपण छापील माध्यम म्हणतो किंवा वृत्तपत्रे म्हणतो त्याचं सामर्थ्य किंवा महत्त्व आपल्याला कमी झालेलं दिसून येतं। आपण बघतो की वृत्तपत्रांमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी, कला असेल, क्रीडा असेल, समाजकारण असेल, सांस्कृतिक असेल, अशा विविध प्रकारच्या घडामोडी आपल्याला या वृत्तपत्रांच्या माध्यमातून कळतात। म्हणजे मानवी जीवनाशी संबंधित असणाऱ्या ज्या काही घटना आहेत त्या घटना आपल्याला या वृत्तपत्रांच्या माध्यमातून कळत असतात। आणि त्याचबरोबर राष्ट्रीय पातळीवर काम करणारे जे काही वृत्तपत्र आहेत ते वृत्तपत्र वेगवेगळ्या पुरवण्या काढतात, त्या वेगवेगळ्या पुरवण्याच्या विषयांवर पुरवण्या काढतात आणि त्या पुरवण्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला माहिती ती पुरवण्याचं काम करत असतात। काही वृत्तपत्र असे आहेत की वर्षाच्या शेवटी ज्या काही त्या वर्षभरामध्ये घडलेल्या ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या घडामोडींची सुद्धा पुरवणी करतात की ज्या माध्यमातून आपल्याला वर्षाच्या शेवटी ज्या काही त्या वर्षामध्ये घडलेल्या महत्त्वाच्या घटना आहेत ते आपल्याला कळू शकतात किंवा त्याचं ज्ञान आपल्याला होऊ शकते। आता या छापील माध्यमांच्या संबंधितच एक संस्था आहे जिचं नाव आहे प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया, ज्याला आपण पीटीआय म्हणजे तिचा शॉर्ट फॉर्म आहे पीटीआय, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया। 1953 नंतर भारतातील बहुसंख्य जे वृत्तपत्र आहेत त्या वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील असतील, महत्त्वाच्या विषयांवरचे लेख असतील, त्यासाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा एक महत्त्वाचा स्रोत बनलेला आहे। म्हणजे या प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाच्या माध्यमातून जे काही विविध वृत्तपत्र आहेत त्या वृत्तपत्रांना महत्त्वाच्या ज्या काही घटना आहेत त्या सर्व महत्त्वाच्या घटनांचे तपशील पुरवल्या जातात। एवढंच नाही तर महत्त्वाचे जे काही विषय आहेत त्या विषयांवरील जे काही लेख आहेत ते लेख सुद्धा पुरवले जातात। प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियानं छायाचित्रे, आर्थिक किंवा वैज्ञानिक विषयांवरील जे काही लेख आहेत ते लेख वृत्तपत्रांना पुरवलेले निश्चितपणे आहेत। आता तर या पीटीआयने ऑनलाईन सेवा सुद्धा सुरू केलेली आहे। 1990च्या दशकामध्ये टेलिप्रिंट ऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे सुद्धा या प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाने देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली आहे। आणि हा या प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाच्या माध्यमातून जे काही माहिती या वृत्तपत्रांना पुरवली जाते ती निश्चितपणे आपला जो काही आधुनिक भारत आहे त्या आधुनिक भारताच्या लेखनासाठी तो मजकूर अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारे मानला जातो। या छापील माध्यमांच्या संबंधितच एक संस्था आहे किंवा या छापील माध्यमांचा एक आधार घेऊन आपण एक माहिती जाणून घेऊया की आपलं जे भारत सरकार आहे त्या भारत सरकारच्या छापील माध्यमामध्ये किंवा भारत सरकारचा जो प्रशासन विभाग आहे त्या प्रशासन विभागा माध्यमातर्फे काढण्यात येणारा जो वार्षिक अंक आहे त्या वार्षिक अंकामधील जे काही माहिती असते ती माहिती अत्यंत विश्वसनीय असते, कारण ते सरकारच्या माध्यमातून आपल्याला पुरवली जाते। मग या सरकारचं माहिती प्रसारण खात्याने इंडिया 2000 हा जो वार्षिक संदर्भ ग्रंथ आहे हा प्रसिद्ध केलेला आहे। संदर्भ ग्रंथ संशोधन, संदर्भ व प्रशिक्षण
या विभागाअंतर्गत तयार केलेला आहे. या ग्रंथामध्ये भूमी, लोक, राष्ट्रीय प्रतीके, राजकीय व्यवस्था, संरक्षण, शिक्षण, सांस्कृतिक घटना, विज्ञान व तंत्रज्ञानातील घडामोडी, पर्यावरण, आरोग्य व कुटुंब कल्याण, समाज कल्याण, प्रसार माध्यम, मूलभूत आर्थिक माहिती, अर्थपुरवठा, नियोजन, कृषी, जलसंधारण, ग्रामीण विकास, अन्न व नागरी पुरवठा, ऊर्जा, उद्योग, व्यापार, वाहतूक, संदेशवहन, श्रम, गृहयोजना, न्याय व विधी, युवा व क्रीडा विभाग इत्यादी क्षेत्रांमधल्या घटनांचा आढावा, सर्वसाधारण उपयुक्त माहिती यांचा यामध्ये समावेश आहे. आणि अशा माहितींच्या आधारे आपल्याला इतिहास लिहिणं निश्चितपणे शक्य होते. त्या संबंधीची जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे बघा, www.publicationdivision.nic.in. आता अशाच प्रकारचं लिखित साधनांमध्ये आणखी एक आपण साधन बघणार आहोत, ते आहे बघा टपाल तिकिटे. टपाल तिकिटे. आता ही टपाल तिकिटे जी असतात, ही टपाल तिकिटे स्वतः जरी काही बोलत नसली तरी इतिहासकार त्यांना बोलकं करण्याचा प्रयत्न करतो. कारण भारत स्वतंत्र झाल्यापासून आजतागायत अनेक अशा प्रकारची टपाल तिकीटं आपल्या भारतामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आणि कालांतराने, काळानुसार, टप्प्याटप्प्याने त्यामध्ये बदल सुद्धा घडून आलेले. मग त्याच्या आकारामधली विविधता असेल, त्या विषयामधलं नाविन्य असेल, त्याची रंगसंगती असेल, म्हणजे या सगळ्यांमुळे आपल्याला जो बदलता जो काही काळ आहे त्या बदलत्या काळाविषयीची माहिती या टपाल तिकिटाच्या माध्यमातून मिळत असते. मग हे टपाल खातं जे आहे ते राजकीय नेत्यांवर म्हणा, फुलांवर म्हणा, प्राणी पक्ष्यांवर म्हणा, एखाद्या घटनेवर म्हणा, किंवा एखाद्या घटनेच्या रौप्य महोत्सवी, सुवर्ण महोत्सवी, अमृत महोत्सवी, शतक, द्विशतक, त्रिशतक या निमित्त सुद्धा हे तिकीट काढलं जाते. आणि हा टपाल तिकिटे सुद्धा आपल्या इतिहासाचा एक मौल्यवान ठेवा मानला जातो. अशा एका टपाल तिकिटाविषयी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. माहित आहे का तुम्हाला, यामध्ये 1977 मध्ये भारत सरकारने जाल कूपर, त्याचं नाव काय आहे, जाल कूपर, जाल कूपर यानं हा जाल कूपर जो आहे हे जाल कूपर नावाचं तिकीट प्रसिद्ध केलेलं होतं. जाल कूपर हे टपाल तिकीट या विषयातले जागतिक पातळीवरचे अभ्यासक होते. मुंबईत पारशी कुटुंबामध्ये जन्मलेले कूपर यांनी इंडिया स्टॅम्प जनरलचं संपादन केलं. भारतातील पहिल्या टपाल तिकीट संग्राहक ब्युरोचे ते संस्थापक, ज्याला फर्स्ट फिलाटेलिक ब्युरो असं म्हटलेलं आहे, त्यांनी एम्पायर ऑफ इंडिया फिलाटेलिक सोसायटीची सुद्धा स्थापना केली. या विषयावर पुढे त्यांनी अनेक अशा प्रकारची पुस्तकं सुद्धा लिहिली आणि या छंदाला त्यांनी शास्त्रीय स्वरूप दिलं. भारतीय टपाल तिकिटांचा अभ्यास जागतिक पातळीवर नेण्यामध्ये या जाल कूपरचा फार मोठा वाटा आहे. टपाल तिकीट संग्राहक अशी कारकिर्दीची त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि जागतिक पातळी गाठणाऱ्या या कूपर यांचं योगदान समजण्यास त्यांच्यावर काढलेलं तिकीट, टपाल तिकीट हे निश्चितपणे एक महत्वाचं इतिहासाचं साधन मानल्या जाते. अशा प्रकारे काही ठराविक इतिहासाच्या लिखित साधनांविषयी आपण या मुद्द्यामध्ये जाणून घेतलेला आहे. धन्यवाद.